हे गाइज वेलकम बॅक इन विद्या मंदिर. सो आज आपण बघतोय एक्सरसाइज 7.4चा लास्ट क्वेश्चन. ओके, सो त्यातला फर्स्ट क्वेश्चन इथे दिला आहे. सो फर्स्ट क्वेश्चन लिहितो मी इथे. लिमिट x टेन्स टू 0 कॉस ax मायनस कॉस bx अपॉन कॉस cx मायनस 1. ठीक आहे, कॉस cx मायनस 1. तर कालच्या लेक्चरमध्ये आपण असं बघितलं होतं की कॉस 2 थिटाचे आपल्याकडे दोन फॉर्म्युले होते, राईट ना. इथे आपण एक फॉर्म्युला यूज करतोय कॉस 2 थिटाचा, 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा. ओके, आणि जर मी याला असं लिहिलं कसं, 2 साइन स्क्वेअर थिटा इकडच्या साईडला मायनस होता तो प्लस झाला आणि 1 मायनस कॉस 2 थिटा ॲज इट इज असा लिहिला. ठीक आहे, सो आपल्याला 1 मायनस कॉस 2 थिटाची व्हॅल्यू माहिती आहे, ती किती असते, 2 साइन स्क्वेअर थिटा असते. ओके, सो इथे खाली तुम्हाला दिसते पहा कॉस cx मायनस 1 दिसतोय. आपल्याला याला कन्वर्ट करायचं कशात, 1 मायनस कॉस एक्समध्ये, बरोबर ना. म्हणजे 1 आधी पाहिजे आणि कॉस नंतर पाहिजे. तर काय करावं लागेल, मला डिनॉमिनेटरमध्ये मायनसने मल्टिप्लाय करावं लागेल, राईट. डिनॉमिनेटरमध्ये जर मायनसने मल्टिप्लाय करावं लागत असेल मला, तर न्यूमरेटरला पण मायनसने मल्टिप्लाय करावं लागेल मला. ठीक आहे, हे कशासाठी चालू आहे सगळं, हे कॉस cx मायनस 1 आहे, त्याला 1 मायनस कॉस cx करायचं आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल, मला डिनॉमिनेटरला मायनसने मल्टिप्लाय करावं लागेल. डिनॉमिनेटरला जर मायनसने मल्टिप्लाय केलं तर न्यूमरेटरला पण मायनसने मल्टिप्लाय करावं लागेल. सो इथे काय करा, इथे स्टेप लिहा एक, मल्टिप्लाय न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर, मल्टिप्लाय न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय मायनस 1. मायनस 1ने आपण काय करूयात, मल्टिप्लाय करू. पहा काय होतं आहे आता, तर इथं काय मिळेल तुम्हाला, लिमिट x टेन्स टू 0, मायनसने याला मल्टिप्लाय केलं हे मायनस होईल, हे मायनसने मल्टिप्लाय केल्यानंतर प्लस होईल. ही वाली टर्म प्लस आहे ती आधी घेऊया, कॉस bx. पहा बरं, मायनसने याला मल्टिप्लाय केलं हे मायनसने मल्टिप्लाय केलं तर प्लस होऊन जाईल, म्हणून याला आधी घेतलं याला नंतर, कारण याचं साईन मायनस येणार आहे, मायनस कॉस ax अपॉन खाली पण मायनसने मल्टिप्लाय केलं, मायनसने केल्यानंतर हे मायनस होईल आणि हे प्लस होईल. मग 1 प्लस येणं तर तो आधी इकडे लिहिला, कारण 1ला प्लसचं साईन येणार आहे म्हणून आधी, आणि याला मायनस येणार आहे म्हणून नंतर मायनस कॉस cx. ठीक आहे, ब्रॅकेट क्लोज. पहा बरं आता, 1 मायनस कॉस 2 थिटा असेल तर तुम्ही लिहिता 2 साइन स्क्वेअर थिटा लिहिता की नाही. चला ठीक आहे, आता जर माझ्याकडे असं असेल कसं, 1 मायनस कॉस cx असेल तर मी काय लिहायला पाहिजे, मी नेहमी सांगतो तुम्हाला, इकडचे थिटा पहा तुम्ही, इकडे 2 थिटा होते तर इथे हाफ थिटा झाला. इथे जर cx असेल तर इकडे त्याचा हाफ होईल, म्हणजे काय होईल थोडक्यात, 2 साइन स्क्वेअर cx बाय 2 होईल, बरोबर ना. 2 साइन स्क्वेअर cx बाय 2 होईल, म्हणजे याच्या जागेवरती तुम्हाला काय टाकायचे, 2 साइन स्क्वेअर cx बाय 2 टाकायचं. ठीक आहे, चला तर पुढे काय, लिमिट x टेन्स टू 0, लिमिट x टेन्स टू 0 अपॉन 1 मायनस कॉस cx. 1 मायनस कॉस cx म्हणजे कोण आहे, 2 साइन स्क्वेअर cx बाय 2 ठेवून द्या इथे, 2 साइन स्क्वेअर cx बाय 2. ओके, चल कॉस bx मायनस कॉस ax काय करता येईल याच्यात, तुम्ही बोला सर काही करता येणार नाही, पण एक गोष्ट आपण करू शकतो इथे, तुम्हाला जर फॉर्म्युले माहिती आहेत तर तुम्ही काही करू शकता. कॉस bx, ठीक ना, हे बघा कॉस 2 थिटा असेल तर 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा, इकडे जर 2 थिटा असेल तर इकडे त्याचे हाफ होतो, बरोबर. इकडे जर 2 असतील तर इकडे हाफ होतो. मग इकडे घेतानाच मी जर bx घेतला तर त्याचं काय होईल, हाफ होईल ना. म्हणजे इथे जर जसं की मी असं इथे कॉस bx घेतलं, याच्यावरूनच हा वाला फॉर्म्युला कसा तयार करतो मी पहा. कॉस माझ्याकडे जर फक्त bx असेल तर इकडे काय होईल, 1 मायनस 2 साइन स्क्वेअर bx बाय 2 होईल, 2 साइन स्क्वेअर bx बाय 2 होईल, 1 मायनस 2 साइन स्क्वेअर bx बाय 2 होईल का नाही. कॉस 2 थिटा जर असेल, हा तुमचा ओरिजिनल फॉर्म्युला आहे, हा तुमचा ओरिजिनल फॉर्म्युला. त्यात आपण काय चेंज करतोय, इकडे जर 2 थिटा असेल तर इकडे सिंगल थिटा होतो की नाही, हे तर माहिती आहे आपला, हा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. मग इथे जर मी कॉस bx घेतला, जेवढं इथे असेल त्याच्या हाफ इथे घ्यावा लागेल, 1 मायनस 2 साइन स्क्वेअर bx बाय 2. तर कॉस bxच्या जागेवरती काय लिहिणार मी, 1 मायनस 2 साइन स्क्वेअर bx बाय 2
आता नंतर मायनस आहे, सो मायनस. आणि कॉस ए एक्सला काय लिहिणार, जसं पी एक्सला लिहिलं तसं ए एक्सला लिहा. इथं मायनस साईन येणार तर याला ब्रॅकेट टाका. आता 1 मायनस 2 साईन स्क्वेअर पहा ए एक्स बाय 2 होईल इथं, ए एक्स बाय 2 आलं लक्षात. आणि हा मोठा ब्रॅकेट पण क्लोज. कळालं काय केलं आपण? ओके चला, हे जे फॉर्म्युले यूज केले ते लक्षात ठेवा. नेक्स्ट, लिमिट एक्स टेन्स टू 0. इथं काय मिळेल तुम्हाला 1 मायनस 2 साईन स्क्वेअर बी एक्स बाय 2 मायनस 1 मायनस मायनस प्लस 2 साईन स्क्वेअर ए एक्स बाय 2 अपॉन 2 साईन स्क्वेअर सी एक्स बाय 2. ओके, ब्रॅकेट क्लोज, ब्रॅकेट क्लोज. हे जे आहे ना हे सगळं रफ करतोय मी आता. ठीक आहे, इथे कॅन्सल काय काय होईल, इथे जर तुम्ही बघितलं तर हे -1 आणि +1 कॅन्सल. ठीक आहे. लिमिट एक्स टेन्स टू 0. दोघांकडे पण 2 आहे, इथे पण 2 आहे, इथे पण 2 आहे. 2 कॉमन करूयात. सो 2ला कॉमन केलं तर ब्रॅकेटमध्ये काय काय राहील हे बघा. इथे राहील साईन स्क्वेअर ए एक्स बाय 2 प्लसवालं आणि इथे मायनस साईन स्क्वेअर बी एक्स बाय 2. ठीक आहे, साईन स्क्वेअर ए एक्स बाय 2 मायनस साईन स्क्वेअर बी एक्स बाय 2. 2 कॉमन काढला आहे आणि अपॉन खाली जर बघितलं तर हे इथे आहे 2 साईन स्क्वेअर सी एक्स बाय 2. ओके, 2 इंटू साईन स्क्वेअर सी एक्स बाय 2. यांच्या दोघातला 2 कॅन्सल, 2 कॅन्सल. आता काय करावं लागेल तुम्हाला, आता जर व्यवस्थित बघितलं तर इथे काय करणार तुम्ही. सो इथे आपण काय करणार आहोत, एक्स स्क्वेअरने न्यूमरेटरला आणि एक्स स्क्वेअरने डिनॉमिनेटरला दोघांनाही डिवाईड करणार आहोत. कशाने, एक्स स्क्वेअरने न्यूमरेटरला आणि एक्स स्क्वेअरने डिनॉमिनेटरला. चला तर इथे काय करू आपण, डिव्हाइड, एक ॲडजस्टमेंट करायची आपल्याला. डिव्हाइड न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय एक्स स्क्वेअर. एक्स स्क्वेअरने केलं की काय होईल, लिमिट एक्स टेन्स टू 0. ओके, लिमिट एक्स टेन्स टू 0. मी डायरेक्ट न्यूमरेटर डिनॉमिनेटर दोघांना लिमिट अप्लाय करतो. लिमिट एक्स टेन्स टू 0. हे बघा इथे काय होईल, एक्स स्क्वेअरने डिवाइड करायचं आहे आपल्याला न्यूमरेटरला. न्यूमरेटरला म्हणजे याला पण आणि याला पण, आणि डिनॉमिनेटरला म्हणजे याला. ठीक आहे, सो न्यूमरेटरला म्हणजे काय झालं, साईन स्क्वेअर ए एक्स बाय 2 अपॉन इथे लिहिलं एक्स स्क्वेअर मायनस हे वाला लिमिट तिथे पण देऊ शकता तुम्ही, असं काही नाही. ठीक आहे, आता हे न्यूमरेटर फक्त इथे साईन स्क्वेअर बी एक्स बाय 2 अपॉन एक्स स्क्वेअर. ठीक आहे, हे झालं न्यूमरेटर. अपॉन, हा बरं नीट, अपॉन लिमिट एक्स टेन्स टू 0. इथे पण देऊ आपण साईन स्क्वेअर सी एक्स बाय 2 अपॉन एक्स स्क्वेअर अपॉन एक्स स्क्वेअर. इथपर्यंत आय थिंक तुम्हाला समजलेलं असेलच. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलेलं असेल. आता हे सगळंच रब करतोय मी इकडच्या साईडचं. इथून पुन्हा एकदा परत एकदा लक्ष द्या काय काय केलं आपण. पुन्हा मी परत रिपीट करतोय. न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोघांना मल्टिप्लाय केलं -1ने. -1नेच का केलं, कारण की इथे आपल्याला 1 मायनस कॉस सी एक्स पाहिजे होता, म्हणून -1ने डिनॉमिनेटरला करणं गरजेचं होतं. जर डिनॉमिनेटरला केलं तर न्यूमरेटरला पण केलं. तर हे अशा पद्धतीने कॉस बी एक्सच्या ठिकाणी कॉस बी एक्स मी ज्या आत्ता मगाशी फॉर्म्युले लिहिले होते त्याच्यावरून कॉस बी एक्सची व्हॅल्यू मिळाली मला 1 मायनस 2 साईन स्क्वेअर बी एक्स बाय 2 मायनस कॉस ए एक्सची व्हॅल्यू मिळाली मला 1 मायनस 2 साईन स्क्वेअर ए एक्स बाय 2 अपॉन 2 साईन स्क्वेअर सी एक्स बाय 2. ठीक आहे, सो हे मायनस साईन मी ॲप्लाय केलं. माझ्याकडे -1 आणि +1 कट झाला. इथे आणि इथे दोघांकडे 2 होता. 2 कॉमन, पॉझिटिव्ह टर्म आधी, निगेटिव्ह टर्म नंतर. दोघांचा 2 कॅन्सल, याचा आणि याचा 2 कॅन्सल. नंतर आपल्या लक्षात येतं लगेच की न्यूमरेटरला इथे साईन स्क्वेअर इथे साईन स्क्वेअर आहे. ओके, म्हणजे एक्सने आपल्याला काय करावं लागेल,
इथे दिसते ना ax/2 bx/2 cx/2 म्हणजे x तर पाहिजेच आपल्याला, x गरजेचं आहे आपल्याला, पण इथे स्क्वेअर असल्या कारणाने आपल्याला एक्स स्क्वेअरने दोघांना डिवाईड केलं, म्हणजे तो एक्स स्क्वेअर याला पण डिवाईड करेल, याला पण करेल, याला पण करेल. खालच्या स्टेपमध्ये फक्त एक्स स्क्वेअरने डिवाईड केलं आहे मी सगळ्यांना. ठीक आहे, ओके. आता पुढे काय करायचं आपल्याला, थोडीशी ॲडजस्टमेंट करायची. ॲडजस्टमेंट कशी करतोय आपण आता नीट लक्ष द्या. बघा हे जे लिमिट आहे ना ते दोघांना पण ॲप्लाय करू आता. इथे लिमिट x टेन्स टू 0, इथं काय आहे, हे जे आहे sin ax/2 त्याला मी असं लिहितो sin ax/2 अपॉन sin ax/2 अपॉन x, त्याचा स्क्वेअर होऊन जाईल. या दोघांकडे स्क्वेअर आहे म्हणजे टोटल ब्रॅकेटचा स्क्वेअर केला, मायनस मध्ये मायनस. हे लिमिट याला पण ॲप्लाय करू शकता तुम्ही, करा लिमिट x टेन्स टू 0. ओके, लिमिट x टेन्स टू 0 sin bx/2, इथे काय लिहिलं sin bx/2 अपॉन x, आणि याचा पण काय होणार, हां याचा पण होल स्क्वेअर आहे. इथं पण स्क्वेअर आहे, इथं पण स्क्वेअर आहे, सो एकाच ब्रॅकेटमध्ये दोघांचा कंबाईन स्क्वेअर केला, अपॉन लिमिट x टेन्स टू 0 sin, इथं बघा cx/2 अपॉन x, आणि कंबाईन स्क्वेअर झाला. हे लिमिट जे ते पण असं आतमध्ये घेऊयात. ठीक आहे, ओके. आता पुढे काय करणार तुम्ही, ॲडजस्टमेंट करणार. साईन थिटा अपॉन थिटा पाहिजे आपल्याला, नाही आपल्याकडे. इथे x आहे, इथे पण x आहे. a/2 पाहिजे, जसं वरती a/2 तसं इथे पण पाहिजे, नाही आहे तर a/2 ने मल्टिप्लाय केलं. याला कॅन्सल करण्यासाठी इथं पण a/2 ने मल्टिप्लाय करावं लागेल. सेम इथं bx/2 आहे, फक्त आपल्याकडे x आहे, b/2 आहे का, नाही, नाहीतर इथे मल्टिप्लाय करा, इथे पण मल्टिप्लाय करावं लागेल. cx/2, इथे c/2 घ्यावं लागेल, सो इथे पण /2 घ्यावं लागेल. ठीक आहे, चला तर आता काय येईल फायनली आपल्याला, a/2 तर कॉन्स्टंट आहे, त्याला लिमिटच्या आउटला घ्या, बाहेर घ्या, पण त्याचा स्क्वेअर आहे लक्षात ठेवा. म्हणजे काय होईल तुमच्याकडे a²y2² 4 मायनस इथे. ठीक आहे, आधी हे करून घेऊयात आपण लगेच. आता बाकीचे जे राहिलेलं आहे ना, हे लिमिट इथे लिहितोय मी, पहा लिमिट x टेन्स टू 0 sin ax/2 अपॉन ax/2 चा स्क्वेअर, मायनस इथे b/2 लिमिटच्या बाहेर येणार, पण स्क्वेअर आहे लक्षात ठेवा, b²/4 होईल. सो लिमिट x टेन्स टू 0 राहील sin bx/2 अपॉन bx/2, आणि त्याचा स्क्वेअर लक्षात असू दे हे, आणि अपॉन इथनं c/2 बाहेर येईल म्हणजे त्याचा स्क्वेअर आहे c/4. इथे राहील लिमिट x टेन्स टू 0 sin cx/2 अपॉन cx/2. ओके, आणि त्याचं पण काय बाहेर स्क्वेअर आहे. सो हे जे ब्रॅकेट दिसत आहेत ना तुम्हाला, लिमिट x टेन्स टू 0 sin थिटा अपॉन थिटा म्हणजे 1 असतं. हे एवढं सगळं 1 असेल, 1चं स्क्वेअर 1च असेल. इथे पण हे 1 असेल, 1चं स्क्वेअर 1च असेल. इथे पण हे 1 असेल, 1चं स्क्वेअर 1च असेल. फायनली तुमच्याकडे राहिलं काय मग, फक्त शिल्लक राहिलं तुमच्याकडे a²/4 मायनस b²/4 अपॉन c²/4 अपॉन c²/4. डिनॉमिनेटर दोघांचा सेम आहे, a² मायनस b² अपॉन 4 होईल, आणि इथे c²/4 होईल. 4 दोघांचा पण कॅन्सल. फायनल आन्सर मिळेल तुम्हाला a² मायनस b² अपॉन c². ओके, a² मायनस b² अपॉन c². सो अशा पद्धतीने तुम्हाला इथे कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे. हेच तर इथे महत्त्वाचं होतं. ठीक आहे, चला आता नेक्स्ट सेकंड क्वेश्चन पाहूया. So the question number second is limit x tends to pi under root of 1 minus cos x 1 minus cos x minus root 2 upon sin square x
अपॉन साइन स्क्वेअर एक्स. याच्या आधी तुम्ही शिकलात कोणती फॅक्टरायझेशन मेथड, त्याच्यानंतर रॅशनलायझेशन मेथड. तर दोघांपैकी इथे आपण रॅशनलायझेशन मेथड यूज करायची. का? तुम्हाला स्क्वेअर रूट दिसते तर इथं काय करावं लागेल आपल्याला, रॅशनलायझेशन मेथड यूज करावं लागेल. चला करा इथे रॅशनलायझेशन मेथड. लिमिट एक्स टेन्स टू पाय अंडर रूट 1 मायनस कॉस एक्स मायनस रूट 2 अपॉन साइन स्क्वेअर एक्स. कॉन्जुगेटने मल्टिप्लाय करायचे बाळांनो. कॉन्जुगेटने म्हणजे कसं, 1 मायनस कॉस एक्स प्लस रूट 2 अपॉन यानेच खाली पण 1 मायनस कॉस एक्स प्लस रूट 2 ब्रॅकेट क्लोज. पुढे क्या राहाल तर हे मिळेल तुम्हाला लिमिट एक्स टेन्स टू पाय ए मायनस बी इंटू ए प्लस बी. फॉर्म्युला आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा. सो ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजे अंडर रूट 1 मायनस कॉस एक्सचा स्क्वेअर मायनस रूट 2चा स्क्वेअर अपॉन इथे पण काय येईल, हे तर खाली ॲज इट इज साइन स्क्वेअर एक्स इंटू अंडर रूट 1 मायनस कॉस एक्स प्लस रूट 2. स्क्वेअर अँड स्क्वेअर रूट गेट कॅन्सल, स्क्वेअर अँड स्क्वेअर रूट गेट कॅन्सल. सो फायनली तुम्हाला काय मिळेल, लिमिट एक्स टेन्स टू पाय वरती पहा 1 मायनस कॉस एक्स इथे शिल्लक राहिलं आहे मायनस 2 अपॉन इथे तर साइन स्क्वेअर एक्स इंटू अंडर रूट 1 मायनस कॉस एक्स प्लस रूट 2. ओके. अजून पुढच्या स्टेपला कराल तर हे लिमिट एक्स टेन्स टू पाय इथे मायनस कॉस एक्स मायनस 2 प्लस 1 मायनस 1 अपॉन साइन स्क्वेअर एक्सला आपण असं लिहू शकतो का, हे बघा तुम्हाला फॉर्म्युला माहिती आहे, साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. देअरफॉर साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटा. लिहू शकतो की नाही आपण, लिहू शकतो. सो साइन स्क्वेअर एक्सला काय लिहा, 1 मायनस कॉस स्क्वेअर एक्स लिहा आणि बाकी ॲज इट इज अंडर रूट 1 मायनस कॉस एक्स प्लस रूट 2 ब्रॅकेट क्लोज. ठीक आहे. सो पुढच्या स्टेपला काय मिळेल तुम्हाला, न्यूमरेटरमधून मायनस साईन कॉमन करू शकता तुम्ही. आता जो न्यूमरेटर दिसतोय तुम्हाला मायनस कॉस एक्स मायनस 1 तिथनं काय कॉमन करू शकता, मायनस साईन कॉमन करू शकता. सो तिथनं जर मायनस साईन कॉमन केलं तर काय मिळेल, लिमिट एक्स टेन्स टू पाय इथनं मायनस साईन कॉमन केलं तर आपल्याला मायनस इथे मिळेल कॉस एक्स प्लस 1. मायनस साईन कॉमन केलं ना, सो साईन चेंज होऊन जातील. आणि हे म्हणजे 1 म्हणजे याला तुम्ही असं लिहू शकता 1 स्क्वेअर मायनस कॉस स्क्वेअर ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजे काय, एका ब्रॅकेटमध्ये ए मायनस बी म्हणजे कॉस एक्स मायनस 1 आणि एका ब्रॅकेटमध्ये कॉस एक्स प्लस 1. बाकी ॲज इट इज 1 मायनस कॉस एक्स ते काय पुढे प्लस रूट 2. ठीक आहे. कॅन्सल होण्यासारखं आहे तुमच्याकडे एक टर्म हा आणि हा ब्रॅकेट कॅन्सल होईल. शिल्लक राहील फक्त लिमिट एक्स टेन्स टू पाय वरती राहील मायनस 1 अपॉन आता डायरेक्ट लिमिट ॲप्लाय करा मायनस 1 कॉस पाय मायनस 1 इथे पण अंडर रूट 1 मायनस कॉस पाय प्लस रूट 2. ठीक आहे. चलो हे काय मिळेल तुम्हाला मायनस 1 अपॉन कॉस पायची व्हॅल्यू किती असते, कॉस पायची व्हॅल्यू असते मायनस 1. हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कॉस पायची व्हॅल्यू किती असते, नेहमी कॉस पायची व्हॅल्यू असते मायनस 1. सो मायनस 1 आणि मायनस 1. ठीक आहे. इंटू अंडर रूट 1 मायनस कॉस पायची व्हॅल्यू मायनस असते, सो ते मायनस आणि हे मायनस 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 प्लस रूट 2. किती झालं हे येणार मायनस 1 अपॉन मायनस 1 इंटू मायनस 1 मायनस 2 इंटू हे रूट 2 आणि ते रूट 2 प्लस रूट 2
म्हणजेच किती -1/-2 इंटू 2√2 आहे ना, 2√2 झाले. -1/2 टू 4 -4√2 म्हणजेच मायनस मायनस कट होऊन 1 काय मिळेल 4√2. दिस इज आवर फायनल आन्सर. सो हे अशा पद्धतीने आपल्याला कॅल्क्युलेट करायचं होतं. इज इक्वेशन होता. सुरुवातीला आपल्याला फक्त रॅशनलायझेशन करायचं होतं. रॅशनलायझेशन करून नंतर लिमिट अप्लाय करायचं आणि फायनली आन्सर आपल्याला मिळेल 1/4. ठीक आहे. चला आपण नेक्स्ट थर्ड क्वेश्चन पाहूयात आता. सिंपल क्वेश्चन आहेत. त्यासाठी तुम्हाला ॲडजस्टमेंट कुठे काय करतोय मी ते काळजीपूर्वक लक्षात घ्या आणि क्वेश्चनचा पुन्हा पुन्हा सराव करा तुम्ही. ठीक आहे. नेक्स्ट वन इज लिमिट x टेन्स टू π/4. तिसरा क्वेश्चन लिमिट x टेन्स टू π/4 tan स्क्वेअर x मायनस कॉट स्क्वेअर x अपॉन sec x मायनस कोसेक x. sec x मायनस कोसेक x. ठीक आहे. आता खाली जर बघितलं तुम्ही तर sec x मायनस कोसेक x आहे डिनॉमिनेटरला. याला आपल्याला तशा पद्धतीने काही लिहिता येईल का? सेकच्या फॉर्ममध्ये टॅनला लिहिता येईल. कसं लिहिता येईल तर तुम्हाला आयडेंटिटी माहिती 1 + tan स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा असते की नाही आयडेंटिटी. आणि कॉट स्क्वेअरची असते 1 + कॉट स्क्वेअर थिटा इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर थिटा असते. मग टॅन स्क्वेअर एक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळेल इथून. टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू काय मिळेल सेक स्क्वेअर थिटा मायनस 1. तर ती इथे पुट करायची. चला पुट करूयात आपण. लिमिट x टेन्स टू π/4. डायरेक्ट टाकायची नाही व्हॅल्यू इथे. डायरेक्ट टाकली तर 0/0 होऊ शकते. ठीक आहे. पहा इथे टॅन स्क्वेअर एक्सच्या जागेवर काय टाकणार तुम्ही सेक स्क्वेअर एक्स मायनस 1. ओके. मध्ये मायनस आहे मायनस. कॉट स्क्वेअर एक्सच्या जागेवर काय टाकणार फक्त कॉट स्क्वेअर थिटा पाहिजे तर काय होईल कोसेक स्क्वेअर एक्स मायनस 1 होईल अपॉन हे तर ॲज इट इज सेक एक्स मायनस कोसेक एक्स. सेक एक्स मायनस कोसेक एक्स. हे का हो लिमिट एक्स टेन्स टू π/4. पहा इथे सेक स्क्वेअर एक्स मायनस 1 मायनस कोसेक स्क्वेअर एक्स मायनस मायनस प्लस 1 अपॉन सेक एक्स मायनस कोसेक एक्स. ओके. कॅन्सल जर बघितलं तर हे -1 आणि +1 कॅन्सल. मग शिल्लक काय राहील तुमच्याकडे फक्त लिमिट एक्स टेन्स टू π/4. शिल्लक राहिले इथे सेक स्क्वेअर एक्स मायनस कोसेक स्क्वेअर एक्स अपॉन सेक एक्स मायनस कोसेक एक्स. ओके. अजून पुढे करा. इथे a² मायनस b² फॉर्म्युला ॲप्लाय करा न्यूमरेटरसाठी. आणि a² मायनस b² फॉर्म्युला असतो इन फर्स्ट ब्रॅकेट a मायनस b अँड इन सेकंड ब्रॅकेट a प्लस b. ओके. सो तो वाला फॉर्म्युला इथे ॲप्लाय करायचा आहे. सो आपल्याला काय मिळेल लिमिट x टेन्स टू π/4 a minus b into a plus b means sec x plus cosec x into sec x minus cosec x upon sec x minus cosec x. sec x minus cosec x bracket close. ओके. sec x minus cosec x आणि sec x minus cosec x कॅन्सल हो. शिल्लक करायला फक्त इथे टाका एक्सच्या जागेवर डायरेक्ट π/4 टाकून द्या प्लस कोसेक π/4 टाका. सेक π/4 ची व्हॅल्यू असते किती सेक π/4 साइन π/4 ची व्हॅल्यू किती असते 1/√2. तसं सॉरी कॉस π/4 ची व्हॅल्यू असते 1/√2. तर सेक π/4 ची व्हॅल्यू किती असेल √2. इथे पण साइन π/4 ची व्हॅल्यू असते 1/√2. तसं कोसेक π/4 ची व्हॅल्यू किती येणार √2. किती झाले मग हे 1√2 आणि 1√2. सो आवर आन्सर विल बी 2√2. ठीक आहे. सो याला अशा पद्धतीने
थर्ड क्वेश्चनला सॉल्व करायचं होतं तुम्हाला इथे. दिस इज द आन्सर ऑफ क्वेश्चन नंबर 3 अँड फायनली वी आर गोइंग टू सॉल्व द लास्ट question of exercise 7.4. limit x tends to pi by 6, x tends to pi by 6, 2 sin square x minus sin x, sorry, plus sin x minus 1 upon 2 sin square x minus 3 sin x, 2 sin square x minus 3 sin x plus 1 plus 1. चला तर आता काय करूयात आपण इथे, याला सॉल्व करायचं आहे आपल्याला. इथे काय करा तुम्ही, हे साईनच्या फॉर्ममध्ये ना याला पुट करा. साइन एक्स इज इक्वल टू एम, सपोज पुट साइन एक्स इज इक्वल टू एम टाकू आपण. त्याच्या जागेवर थोड्या वेळ एम घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला एक क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळेल सिम्पल होण्यासाठी. तसंही करू शकतो तुम्ही, पण थोडंसं कॉम्प्लिकेट होईल. सो सिम्पल मेथडने करूयात आपण. साइन एक्सच्या ठिकाणी आपल्याला एम पुट करायचं आहे. एम पुट केल्यानंतर आपल्याला 2 क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळतील आणि 2 क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण सॉल्व करायचे आहेत फक्त. ठीक आहे. सो काय मिळेल तुम्हाला, लिमिट x टेन्स टू पाय बाय 6 टू एम स्क्वेअर, साइन एक्सच्या ठिकाणी एम टाका, एम स्क्वेअर प्लस एम मायनस 1 अपॉन 2m स्क्वेअर मायनस 3m आणि प्लस 1. ओके. आता बघा इथे 2m स्क्वेअर प्लस m मायनस 1 आहे, त्याचे फॅक्टर तुम्ही पाडू शकता. 2m स्क्वेअर प्लस m मायनस 1. आपल्याला पाहिजे 2 1 जा 2 मायनस 2 एवढं मल्टिप्लिकेशन, 2 इंटू मायनस 1 मायनस 2 एवढं मल्टिप्लिकेशन आणि ॲडिशन पाहिजे प्लस 1 एवढी. असे 2 नंबर कोणते आहेत, तर असे 2 नंबर जर तुम्ही बघितलात तर कोण आहे, 2 आणि मायनस 1. ओके, 2 आणि मायनस 1. सो 2 आणि मायनस 1 आहे, तर इथे लिहा 2m स्क्वेअर प्लस 2m मायनस m 1m ना आणि मायनस. क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व करायचे फक्त. यांच्या दोघातून काय कॉमन करू शकता आणि यांच्या दोघातून काय कॉमन करू शकता. इथनं 2m करू शकतो, इथे राहील m प्लस 1, मायनस कॉमन करू शकतो, इथे राहील m प्लस 1. ठीक ना. m प्लस 1 पुन्हा एकदा कॉमन, तर इथं राहील 2m आणि इथे काहीच नाही म्हणजे मायनस 1, 2m मायनस 1. ठीक, म्हणजे वरच्याचे फॅक्टर मला मिळालेत. लिमिट x टेन्स टू पाय बाय 6, याचे फॅक्टर काय मिळतात मला, m प्लस 1 आणि 2m मायनस 1. मग मी लिहिणार m प्लस 1 आणि 2m मायनस 1. ठीक आहे. आता डिनॉमिनेटरचे फॅक्टरायझेशन करा. डिनॉमिनेटरला पण फॅक्टर मिळतील तुम्हाला. ठीक आहे. सो डिनॉमिनेटर काय तुमच्याकडे, डिनॉमिनेटरची टर्म आहे आपल्याकडे 2m स्क्वेअर प्लस मायनस 3m प्लस 1. 2 एवढं मल्टिप्लिकेशन आणि मायनस 3 एवढी ॲडिशन. असं कोण आहे, 2 एवढं मल्टिप्लिकेशन आणि मायनस 3 एवढी ॲडिशन, मायनस 2 मायनस 1, राईट, मायनस 2 मायनस 1. टाका इथे 2m स्क्वेअर मायनस 2m मायनस 1m प्लस 1. हा कॉमन इथून 2m निघेल, तर इथं काय शिल्लक राहील, m मायनस 1 मायनस कॉमन मायनस 1, तर इथं राहील m मायनस 1. मायनस साईन कॉमन घेतलं तर आतला साईन चेंज होईल. m मायनस 1 पुन्हा एकदा कॉमन येतो, m मायनस 1 कॉमन, तर राहणार 2m मायनस 1. हे झाले फॅक्टर m मायनस 1, 2m मायनस 1, 2m मायनस 1, 2m मायनस 1, 2m मायनस 1 गेट कॅन्सल. इझी होता, राईट. आता काय करायचं आपल्याला, रिसबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ m. ठीक आहे, रिसबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ m. व्हॅल्यू ऑफ m, m ची व्हॅल्यू टाकून द्या. m म्हणजे काय, लिमिट x टेन्स टू पाय बाय 6. m म्हणजे साइन एक्स आहे, साइन एक्स प्लस 1 अपॉन साइन एक्स मायनस 1. ठीक ना. m म्हणजे कोणी, साइन एक्स. लिमिट टाका, साइन पाय बाय 6 प्लस 1 अपॉन साइन
π/6 -1. sin π/6 म्हणजे sin 30. sin 30ची व्हॅल्यू असते 1/2. 1/2 + 1 आपण 1/2 - 1. 1/2 + 1 म्हणजे काय? 2 1 2 + 1 3/2 आणि 2 1 2 हे -2 येईल. -2 + 1 -1/2. 2 2 गेट कॅन्सल. 3/-1 3/-1 मीन्स our final answer is -3. ठीक आहे. 2 1 2 + 1 3/2. 2 1 2 बट हे -2 आणि +1 -1/2. 2 2 कॅन्सल. 3/-1 मीन्स -3. सो हे अशा पद्धतीने तुम्हाला इथे फायनल आन्सर मिळेल. सो अशा प्रकारे हा क्वेश्चन नंबर 3 पण इथे संपलेला आहे आणि एक्सरसाइज 7.4 पण इथे एंड झालेला आहे. सो बाकीचा राहिलेला पार्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. थँक्यू ऑल ऑफ यू.